मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र पाठवलंय. शिवसेना प्रतोदपदावर भरत गोगावलेंचं नाव निश्चित करून निवड करण्यात यावी असं पत्रात नमूद करण्यात आलंय. याआधी सुप्रीम कोर्टानं प्रतोदपदावरून गोगावलेंवर ताशेरे ओढले होते. त्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी गोगावलेंची प्रतोद म्हणून निवड करण्याची मागणी केली आहे. राज्याचे नवनियुक्त मंत्री छगन भुजबळांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. भुजबळांच्या स्वीय सहायकाच्या मोबाईलवर हा धमकीचा फोन आला होता. गुन्हे शाखेनं तात्काळ कारवाई करत प्रशांत पाटील नावाच्या व्यक्तीला महाडमधून ताब्यात घेतलंय. दारूच्या नशेत त्यांना धमकी दिल्याची प्राथमिक माहिती मिळतीय. तर भुजबळांच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. एक वाद मिटवायला गेले मात्र तो मिटवताना दुसरा वाद ओढावून बसले ही अवस्था झाली आहे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांची. शरद पवारांना सैतान हा शब्द वापरणाऱ्या सदाभाऊ खोतांनी अखेर माघार घेतली आहे. अनावधानाने सैतान. सगळं ठीक आहे ना? ही सांधेदुखी, व्हेरिकोज व्हेन्स, डायबिटीस, अस्थमा, तुमची काय व्यथा आहे? आता चिंता नाही कशाची, नम्मा होमिओपॅथी आहे पाठीशी. नम्मा होमिओपॅथी, आरोग्य संजीवनी. हा शब्द वापरला गेल्याची प्रतिक्रिया खोतांनी दिली आहे. विदर्भ दौरा आटोपून मुंबईत पोहोचण्याआधीच उद्धव ठाकरेंना अमरावतीत मोठा धक्का बसलाय. अमरावती जिल्हा प्रमुखासह ठाकरे गटाच्या शेकडो शिवसैनिकांनी शिंदे गटात प्रवेश केला. शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी पक्षबांधणीसाठी कंबर कसली आहे. त्यासाठी उद्धव ठाकरे 2 दिवसांच्या विदर्भ दौऱ्यावर होते. विकासाचा ध्यास म्हणजे